नमस्कार, माझे नाव विवेकानंद जपन कुलकर्णी, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वानवडा. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून याच्याबद्दल मी 2 शब्द सांगणार आहे. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. आजच्या दिवशी आदर्श गुरुजनांचा सत्कार केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. ते स्वतः शिक्षक होते, विचारवंत होते. खूप अभ्यास करून खूप मेहनत करून खूप अभ्यास करून त्यांनी देशाचे राष्ट्रपती सर्वोच्च राष्ट्रपती पद मिळवले. चांगला नागरिक शिक्षकांमुळे घडतो. ते ज्ञान देतात, आपल्याला आकारही देतात. आदर्श शिक्षकांबद्दल आदरभाव व्यक्त केला जातो. अशा सर्व शिक्षकांना माझे कोटी वंदन. जय हिंद, जय शिक्षक दिन.